पार्वेताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी हॉटेलची खिचडी बनवणार आहे। ही खिचडी थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे। तर त्यासाठी मी हे 2 किलो चांतारा तांदूळ घेतलेले आहेत। तर चांताराच तांदूळ घ्यायचे ह्या खिचडीसाठी। आणि त्यासाठी गरम मसाले वापरलेले आहेत। थोडंसं तेजपान वापरलेलं आहे, कस्तुरी मेथी, दालचिनी, वेलची, लवंग वापरलेली आहे, जिरे, शहाजिरे आणि 2 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे। अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे, थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे। तेल, दही, कांदा, बटाटे, टोमॅटो, मिरची, मीठ आणि पुदिना आणि कोथिंबीर कापून घेतलेला आहे। तर मसाल्यामध्ये ही लवंग, वेलची आणि दालचिनी हे कुटून घेणार आहे मी, कारण खिचडीला आपल्या याचा स्वाद खूप छान येणार आहे। त्यासाठी हे कुटून घ्यायचे गरम मसाले। तर हे गरम मसाला मी कुटून घेतलेला आहे। खूप जास्त बारीक पण नाही कुटलेला, असं थोडंसं आबडधोबडच कुटलेला आहे। तर सुरुवातीला आता मी हे पातेलं घेतलेलं आहे। 2 किलोची खिचडी करायची, त्यामुळे थोडंसं मोठं पातेलं घेतलेलं आहे। तर यामध्ये आता मी हे बारीक चिरलेल्या मिरच्या, हे टोमॅटो, बटाटा, कारण बिना फोडणीची करायची आपल्याला खिचडीला दम द्यायचा आहे, त्याच्यासाठी हे पूर्ण कच्चच वापरायचं आहे। अद्रक लसूण पेस्ट 1 वाटी घेतलेली आहे आणि हे बारीक चिरलेला कांदा। तेजपान, कस्तुरी मेथी, शहाजिरे आणि जिरे हे पण यामध्येच टाकणार आहे। कुटलेला मसाला, 2 लिंबाचा रस, 2 किलोसाठी 2 पावशर दही घेतलेला आहे। कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे, हे पण पूर्ण टाकणार आहे। चवीनुसार मीठ आणि तेल, वजनी प्रमाण म्हणताल तर पाव किलो तेल असेल हे। माझ्याकडे हे भांडा आहे, ते मी 1 भरून टाकणार आहे। आणि आता मी हे तांदूळ मोजून घेतलेले आहेत। 2 किलो तांदूळ आहेत, तर हे मी ग्लासनं मोजून घेतलेले आहेत। तर 6 ग्लास भरलेले आहेत। तर आपल्याला पाण्याचं प्रमाण बरोबर टाकायचे। 6 ग्लास तांदूळ आहेत, तर त्यासाठी मी 6.5 ग्लास पाणी टाकणार आहे। 6.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी। आता हे पातेलं असंच गॅसवर ठेवून द्यायचं, बिलकुल हलवायचं नाही आहे। आपण टाकलेले सगळे साहित्याला पूर्ण याला असंच गॅसवर ठेवून झाकून ठेवायचं। या पाण्याला उकळी येऊ द्यायची। तर पाण्याला उकळा आलेला आहे। असं पाण्याला उकळा आलं की थोडंसं पाणी अगोदर टेस्ट करून पाहायचं। खरट आणि आंबट लागलं तर म्हणजे मग आपलं हे पाणी एकदम व्यवस्थित झालेलं आहे। थोडंसं प्रमाण कमी असलं तर तुम्ही टाकू शकता, यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं आणि लिंबू सत्व पण वापरू शकता तुम्ही। आता मी हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, आता हे तांदूळ टाकणार आहे यामध्ये। आता याच्यामध्ये तांदूळ टाकून घेतलेले आहेत, असं पूर्ण सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि तांदूळ शिजेपर्यंत याच्यावर प्लेट नाही ठेवायचं, असेच शिजवून घ्यायचे आणि एकदा दोनदा याला हलवून घ्यायचं मध्ये मध्ये। तर यामधलं आता पूर्ण पाणी आटलेलं आहे, थोडंसं पाणी आहे। तर ह्याच याच्यामध्ये आता आपल्याला याच्यावर कलर टाकायचा आहे। आता हे थोडासा कलर वापरणार आहे, थोडीशी हॉटेल सारखी बनवायला त्याच्यासाठी मी कलर वापरायले। तुम्हाला नसला वापरायचा तर तुम्ही नाही वापरू शकत। आणि 1 चमचा तूप। आणि आता आपल्याला ह्या खिचडीला
चांगला दम द्यायचा आहे. त्याच्यासाठी हे वरती असं फिट बसणारे जे आहे तुमच्याकडे प्लेट ताट ते असं फिट बसवायचं आणि त्यावर थोडंसं वजन ठेवायचं म्हणजे की हवा बाहेर गेली नाही पाहिजे. मग खिचडीला चांगला दम बसला पाहिजे. गॅसवर आपल्याला आता 15 मिनिटं दम द्यायचा आहे. तर खिचडीला मी 15 मिनिट दम देऊन घेतलेला आहे. 15 ते 20 मिनिटं घ्यायचा. तर आता हे खिचडी खाण्यासाठी रेडी आहे आपली आणि माझी बच्चे पार्टी पण रेडी आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं नाही की खिचडी बनवण्याचं मागे कारण काय आहे. तर आज माझ्या छोट्या मुलाचा वाढदिवस आहे. आता मी तुम्हाला 10 ते 15 मिनिटांनी दाखवणार आहे खिचडी कशी झाली तर. राईट लागले बस बस मस्त खिचडी झालेली आहे. घरभर पूर्ण सुगंध येत आहे खिचडीचा. आता मुलांना मी आमचा बर्थडे पण सेलिब्रेशन झालेला आहे. आता मुलांना मी जेवायला देणार आहे. बर्थडे साठी मुलांना मी हे मेनू बनवलेला आहे. खिचडी, भजे, कढी, पापड. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा.